नमस्कार मंडळी, खिल्लार शेतकरी आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। चॅनल कोणी आहे सबस्क्राइब केलं नसेल तर आजच आणि आत्ताच सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा। कारण का खिल्लार शेतकरी जी शान चॅनलमधून जे अपडेट येत आहेत त्या अपडेट प्रथम आपल्यापर्यंत पोहोचाव्यात आणि त्या अपडेटचा किंवा त्या बातमीचा अभ्यास आपल्याला सर्वात आधी व्हावा आणि त्यानंतर ती बातमी ती गोष्ट किती दिवस टिकणार आहे आणि किती दिवस राहणार आहे किंवा त्या गोष्टीची चव समाजासाठी कोणत्या प्रकारे नमस्कार वाढत जाणार आहे या गोष्टींचा अभ्यास होण्यासाठी हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे आणि सरळ पद्धतीच्या भीतीनंतरच या चॅनलची चव प्रत्येकाला समजणार आहे। तर चला तर या व्हिडिओमधून एका गोष्टीची आपण एक ओळख करून घेणार आहोत। तर या चित्रीकरण मध्ये जी खिल्लार गाय दिसते चित्री मोरकानी कोशी अर्थात दुसऱ्या शब्दात म्हटलं तर धनगरी खिल्लार कालवड, तर ही खिल्लार कालवड आहे माननीय योगेश महाराज बारवे पुणे यांची खिल्लार गाय आहे। तर ही गाय तालुका मंगळा जिल्हा सोलापूर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल ज्यांना कोणाला बघायची आहे त्यांच्यासाठी। तर या गायीबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे आणि योगेश महाराज बारवे यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे। कारण का महाराजांची नजर आणि त्यांच्याकडे असणाऱ्या खिल्लारची नजर ही जवळपास सारखी, तर हे लवकर समजणं सगळ्या गोष्टी समजण्यासाठी तुम्हाला त्या गोष्टीच्या समोर जावंच लागणार आहे, त्या व्यक्तीची भेट घ्यावीच लागणार आहे। आणि खरंच योगेश महाराज बारवे हे व्यक्तिमत्व खूप महान आहे। हे व्यक्तिमत्व शेतकऱ्यांच्या बाबतीत, खिल्लारच्या बाबतीत आणि मित्रमंडळांच्या बाबतीत एक महान व्यक्तिमत्व आहे। हे लवकर कोणाला न समजणारं व्यक्तिमत्व आहे योगेश महाराज बारवे। तर एक वेळ अवश्य त्यांची भेट घेऊन बघा, तुम्हाला ते व्यक्तिमत्व समजेल। तर ते व्यक्तिमत्व आत्ता काँक्रीटच्या जगात न वावरता नावाला फक्त काँक्रीटच्या जगात राहण्यासाठी आहे, मात्र त्यांचं तन मन धन सर्व काही आणि त्यांची पारक म्हणा, त्यांची ओळख म्हणा, त्यांचे मित्रमंडळ म्हणा, मला कळते असं तर जवळपास खेडेगावाकडे जास्त वाढत चाललं आणि खेडेगावाकडचं वातावरण, खेडेगावाकडचं सर्व काही, खिल्लारचा प्रकार म्हणा, खिल्लार म्हणा किंवा सांभाळण्याची शेतकऱ्यांची पद्धत म्हणा, या गोष्टी सर्व त्यांना आता आवडत चाललेल्या आहेत। आणि का आवडत चाललेल्या आहेत त्याच्या पाठीमागं एक रहस्य आहे की निसर्गरम्य वातावरण हे गावाकडं खूप सुंदर आहे खिल्लारवाडीसाठी, हे त्यांना समजलेलं आहे। असंच सर्वांना काँक्रीटच्या जगात राहणाऱ्यांना समजत जावो। त्यानंतर काही काळातच भविष्यात तर एक पर्यटन स्थळ म्हणून त्यांची जागा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि लवकरात लवकर त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत। धन्यवाद मंडळी।